आता बघणार आहोत पुणे अपघात अपडेट संदर्भातल्या नऊ ठळक बातम्या. पुणे अपघात प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग. पुणे गुन्हे शाखेचा दुसऱ्या गुन्ह्यात विशाल अग्रवालचा ताबा मिळवण्यासाठी कोर्टात अर्ज. मूळ गुन्ह्यात पुरावा नष्ट केल्याचा आरोप. पुणे अपघात प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग. पुणे गुन्हे शाखेचा दुसऱ्या गुन्ह्यात विशाल अग्रवालचा ताबा मिळवण्यासाठी कोर्टात अर्ज. मूळ गुन्ह्यात पुरावा नष्ट केल्याचा आरोप. पोर्शे कारच्या ड्रायव्हरला डांबून ठेवल्याप्रकरणी सुरेंद्र अग्रवाल यांना 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. सुरेंद्र अग्रवालच्या विरोधात येरवडा पोलिसांकडून अपहरणाचं कलम. सुरेंद्र अग्रवाल यांनी चालकाला धमकावत 2 दिवस डांबून ठेवलं. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची माहिती. गुन्हे शाखेने ड्रायव्हरला अग्रवालच्या घरी नेऊन सीन रिक्रिएट केला. गुन्हे शाखेनं ड्रायव्हरला त्या खोलीत नेलं जिथे सुरेंद्र कुमार अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांनी ड्रायव्हरला धमकावलं होतं. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून सुरेंद्र कुमार अग्रवालच्या घरावर छापेमारी. अग्रवालांच्या घराखालील सीसीटीव्हीचीही पोलिसांकडून पडताळणी. तर अपघातावेळी मी पुण्यात नव्हे तर दिल्लीत होतो. सुरेंद्र अग्रवालचा कोर्टात युक्तिवाद. अल्पवयीन आरोपीच्या नावाने व्हायरल व्हिडिओ प्रकरणी गुन्हा दाखल. पुणे पोलिसांचा सायबर पोलीस ठाण्यात अकाउंट होल्डर आणि व्हिडिओ बनवणाऱ्या आर्यांवर गुन्हा दाखल.